वेलकम स्टुडंट. आज आपण केमिकल थर्मोडायनामिक्स या टॉपिक मधला एन्थाल्पी चेंज ऑफ रिएक्शन हा पाहणार आहोत. एन्थाल्पी चेंज ऑफ द रिएक्शन. एन्थाल्पी चेंज ऑफ द रिएक्शन. एन्थाल्पी चेंज और स्टैंडर्ड एन्थाल्पी चेंज. स्टैंडर्ड enthalpy of the reaction is nothing but the enthalpy, sum of the enthalpy of the reactant. जी रिएक्शन आहे त्या रिएक्शनचं reactant minus sum of the enthalpy, standard enthalpy of product. Standard enthalpy of product. This is nothing but the enthalpy or standard enthalpy of reaction. कुठल्याही रिएक्शन मध्ये स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन हे कॅल्क्युलेट करण्यासाठी त्या ठिकाणी सम ऑफ हा सिम्बॉल समचा आहे. सम ऑफ स्टँडर्ड एन्थाल्पी चेंज इन एन्थाल्पी ऑफ रिएक्टंट मायनस सम ऑफ स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट. आता याच्यावर आपल्याला प्रॉब्लेम असतात. प्रॉब्लेम 1-2 मार्काचा वगैरे प्रॉब्लेम विचारण्याची शक्यता असते. आता त्याचं एक एक्झाम्पल आपण घेऊया. कन्सिडर द रिएक्शन. कन्सिडर द रिएक्शन. कन्सिडर रिएक्शन. रिएक्शन फॉर एग्जांपल हाइड्रोजन गैस रिएक्ट्स विथ 1 मोल हाइड्रोजन गैस रिएक्ट्स विथ 1 मोल आयोडीन. हाइड्रोजन गैस H2 gas 1 mole hydrogen gas is reacts with 1 mole of iodine gas to gives 2 moles of hydrogen iodide in gaseous state. Hydrogen iodide in gaseous state. आता यामध्ये gaseous state enthalpy is given by this reaction. आता याची enthalpy of reaction हे कॅल्क्युलेट कशी करायची. तर यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये बॉन्ड एन्थाल्पी ऑफ हायड्रोजन दिलेली असते, आयोडीन दिलेली असते आणि त्याच्यावर तुम्हाला बॉन्ड एन्थाल्पी ऑफ HI ची काढायची असते. किंवा काही वेळा तुम्हाला एन्थाल्पी ऑफ बॉन्ड एन्थाल्पी ऑफ HI ची दिलेली असते, हायड्रोजन आयोडीन ची दिलेली असते आणि हायड्रोजन ची काढायची असते. आता हे काढत असताना त्याचा फॉर्म्युला काय आहे. हा फॉर्म्युला आहे enthalpy, standard enthalpy of reaction is nothing but the sum of the standard enthalpy of reactant minus sum of the standard enthalpy of product. आता sum of standard enthalpy of reaction, this reaction standard enthalpy of reaction is equal to. आता यामध्ये reactant कुठला आहे. reactant 1 mole of hydrogen gas reacts with 1 mole of iodine gas. 1 mole of hydrogen gas reacts with 1 mole of iodine gas. हा रिएक्टंट आहे आणि प्रोडक्ट कुठला आहे. 2 mole of hydrogen iodide HI हा त्या ठिकाणी प्रोडक्ट आहे. आता आपल्याला स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ हायड्रोजन या रिएक्शनचा काढायचा आहे. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ दिस रिएक्शन. आता हे रिएक्शन करताना रिएक्टंटचं स्टँडर्ड एन्थाल्पी काढायचं आहे. यामध्ये बॉन्ड एन्थाल्पी ऑफ स्टँडर्ड एन्थाल्पी that is delta H0 is equal to bond enthalpy of hydrogen bond plus standard enthalpy of bond enthalpy of iodine. आता हे iodine म्हणजे I2 म्हणजे iodine bond iodine, I bond I, H bond H याची एन्थाल्पी दिलेली असते आणि ती त्याची व्हॅल्यू इथे टाकायची असते. हा रिएक्टंट. आता त्यानंतर मायनस सम ऑफ द एन्थाल्पी 2 मॉलिक्युल्स स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द बॉन्ड H bond I. आता यामध्ये पहा या एच्या व्हॅल्यू दिलेल्या असतात. समजा आपल्याला स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन काढायची असेल तर त्यामध्ये HI ची व्हॅल्यू दिलेली असते. सॉरी हायड्रोजन बॉन्ड हायड्रोजन ची व्हॅल्यू दिलेली असते, I बॉन्ड I ची व्हॅल्यू दिलेली असते, H बॉन्ड I ची व्हॅल्यू दिलेली असते. त्याच्यावरून आपल्याला
स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन काढता येते किंवा स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शनची व्हॅल्यू दिलेली असते आणि इथल्या कुठल्या तरी एखाद्या बॉन्डची त्या ठिकाणी तुम्हाला व्हॅल्यू हे कॅल्क्युलेट करायची असते आणि त्यासाठी तुम्हाला समजा हायड्रोजनची काढायची असेल तर स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन दिलेलं असते. एन्थाल्पी ऑफ आयोडीन बॉन्ड आय बॉन्ड आय एच बॉन्ड आय हे व्हॅल्यू दिलेली असते आणि त्याच्यावर आपण हायड्रोजन काढायचं. म्हणजे थोडक्यात काय जे दिलेलं आहे त्या दिलेल्यापैकी एखाद्या बॉन्ड एन्थाल्पी तुम्हाला विचारली जाते किंवा स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ हायड्रोजन हे विचारले जाते आणि हे तुम्हाला साधारण 1 मार्काला वगैरे विचारण्याची शक्यता असते 1 किंवा 2 मार्काला. ओके दिस इज नथिंग बट द एन्थाल्पी चेंज ऑफ रिॲक्शन. जसं ही रिॲक्शन आहे तसे आणखी वेगवेगळ्या रिॲक्शन असतात. त्यामध्ये कार्बन रिॲक्ट विथ हायड्रोजन टू गिव्स मिथेन किंवा कार्बन रिॲक्ट विथ ऑक्सिजन टू गिव्स कार्बन मोनॉक्साईड किंवा कार्बन डायऑक्साईड. म्हणजे कुठलीही रिॲक्शन असेल अगदी अल्कोहोलची रिॲक्शन असेल अल्कोहोल विच ऑन ऑक्सिडेशन टू गिव्स करस्पॉन्डिंग अल्डिहाइड विच ऑन ऑक्सिडेशन टू गिव्स करस्पॉन्डिंग ऍसिड. म्हणजे कुठलीही रिॲक्शन असेल त्या रिॲक्शन मध्ये तुम्हाला या ठिकाणी स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन हे कॅल्क्युलेट करता येते. ओके दिस इज नथिंग बट द एन्थाल्पी चेंज ऑफ रिॲक्शन. आता यानंतर आपण पुढचा भाग पाहणार आहोत हेसिस लॉ. हेस लॉ. आता हा लॉ जो आहे एक्सप्लेन और स्टेट द हेस लॉ और हेसिस लॉ HESS yes Hesis law of constant heat summation. Law of constant heat summation. Heat summation. Law of heat summation. Heat summation हा पॉइंट आपल्याला पाहायचा आहे. The law state this is law. The law state that the overall the enthalpy change for a reaction is equal to sum of enthalpy change of individual state in the reaction. This is nothing but the Hess law. Hess law काय आहे? Overall the enthalpy change for a reaction is equal to sum of enthalpy change of individual steps in the reaction. This is nothing but the Hess's law. Hess's law काय सांगतो की एखादी रिॲक्शन होत असताना त्या रिॲक्शनची समजा एक रिॲक्शन आपल्याला दिली आणि त्याची एन्थाल्पी चेंज ही तीच रिॲक्शन जर स्टेप बाय स्टेप झाली तर त्याचं ॲव्हरेज सम ऑफ द चेंज एन्थाल्पी चेंज ऑफ इंडिव्हिज्युअल स्टेप त्या सर्व स्टेपची एन्थाल्पी आणि एक जे फायनल रिॲक्शन जे आहे त्या फायनल रिॲक्शनची एन्थाल्पी हे इक्वल असते. म्हणजे ओव्हरऑल द एन्थाल्पी चेंज फॉर अ रिॲक्शन इज इक्वल टू सम ऑफ द एन्थाल्पी चेंज ऑफ इंडिव्हिज्युअल स्टेप्स इन द रिॲक्शन. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी A प्लस B टू गिव्ह C प्लस D या अशा प्रकारची रिॲक्शन असेल तर या रिॲक्शनची जी एन्थाल्पी चेंज आहे ही एन्थाल्पी चेंज समजा ही स्टेप बाय स्टेप रिॲक्शन झाली. 2 स्टेप मध्ये रिॲक्शन झाली आणि 2 स्टेप मध्ये रिॲक्शन झाल्यानंतर त्या 2 स्टेप रिॲक्शनचा एन्थाल्पी चेंज आणि या ओव्हरऑल रिॲक्शनचा एन्थाल्पी चेंज हे इक्वल असते. दिस इज नथिंग बट द हेसिस लॉ ऑफ कॉन्स्टंट हीट सबमिशन. ठीक आहे. द एन्थाल्पी चेंज आता यामध्ये पहा द एन्थाल्पी चेंज फॉर अ केमिकल रिॲक्शन इज द सेम regardless of the path by which the reaction occurs. Hess's law is direct consequence of the fact that enthalpy is a state function. The enthalpy change of the reaction depends only enthalpy change of the reaction depends only initial state and final state and not the path by which reaction occurs. हे जे एन्थाल्पी चेंज मध्ये जे आहे
ही रिॲक्शन इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट वरती डिपेंड असते आणि त्याच्या पाथ्स वरती हे डिपेंड नसते, पाथ्स वरती हे इंडिपेंडेंट असते. हे फक्त त्याच्या इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट वरती डिपेंड असते. टू डिटरमाइन ओव्हरऑल रिॲक्शन ऑफ overall equation of reaction, reacts or reactant and product in the individual steps are added or subtracted like algebraic entities. For example, consider the one of the example, synthesis of ammonia. Ammonia synthesis किंवा preparation of ammonia. Ammonia कसा फॉर्म होतो? Hydrogen which reacts with nitrogen gas or 2 mole of hydrogen gas reacts with nitrogen gas to gives N2H4 in gaseous state. N2H4 in gaseous state. The enthalpy of the reaction or standard enthalpy of the reaction is 95.4 kilojoule. Standard enthalpy of the reaction is 95.4 kilojoule. 95.4 kilojoule. Then N2H4 in gaseous state which reacts with 1 mole of hydrogen. N2H4 in gaseous state which reacts with 1 mole of hydrogen gas to gives ammonia, 2 molecules of ammonia in gaseous state. Enthalpy or standard enthalpy of this reaction is 87.6 kilojoule. 87.6 kilojoule. This is the enthalpy or standard enthalpy of this reaction. Then overall reaction हे N2H4 आणि हे H4 हे कॅन्सल होतं. शिल्लक काय राहिलं या ठिकाणी 2H2 आणि हा H2 म्हणजे 3H2 झाला. 3H2 in gaseous state plus N2 in gaseous state to gives 2 molecules of ammonia in gaseous state. The enthalpy of this reaction is 92.2. Standard enthalpy of this reaction is 92.2 kilojoule. 92.2 kilojoule. Sorry, minus 92.2 kilojoule. आता यामध्ये आपण जर पाहिलं पहिली रिएक्शन पहा 2 moles of hydrogen gas reacts with 1 mole of nitrogen to gives 1 mole of N2H4. The standard enthalpy of this reaction is 95.4 kilojoule. This N2H4 1 mole of N2H4 which reacts with 1 mole of hydrogen gas to gives 2 mole of ammonia in gaseous state. Standard enthalpy of this reaction is minus 187.6 kilojoule. Then the overall reaction is 3 mole of hydrogen gas which reacts with 1 mole of nitrogen gas to gives 2 mole of ammonia gas. Standard enthalpy of this reaction is minus 92.2 kilojoule. 92.2 kilojoule. म्हणजे काय या ठिकाणी हिसिस लॉ आणि काय सांगितलंय लॉ इज स्टेट दॅट ओव्हरऑल द एन्थाल्पी चेंज फॉर अ रिएक्शन इज इक्वल टू सम ऑफ द एन्थाल्पी ऑफ चेंज ऑफ द इंडिव्हिज्युअल स्टेट इन द रिएक्शन. हा स्टेटमेंट सांगितलेला आहे. त्या स्टेटमेंट नुसार आपण जर या रिएक्शन मध्ये जर पाहिलं तर सम ऑफ दिस एन्थाल्पी ऑफ चेंज is nothing but equal to overall enthalpy of this reaction according to Hess's law. ठीक है. The sum of the enthalpy change for the first and second equation is equal to the overall enthalpy of the overall reaction. This is nothing but the Hess's law.
ओके. देन ॲप्लिकेशन ऑफ हेसिस लॉ. ॲप्लिकेशन ऑफ हेसिस लॉ काय आहे? The Hess's law has been useful to calculate the enthalpy change for the reaction with their enthalpy being not known experimentally. आता यामध्ये पहा हेसेस लॉ काय सांगतो? हॅज बीन युजफुल, इट इज युजफुल टू कॅल्क्युलेट द एन्थाल्पी चेंज. हा एन्थाल्पी चेंज कॅल्क्युलेट करण्यासाठी हा हेसेस लॉचा यूज होतो. एन्थाल्पी चेंज for the reaction with their enthalpy being not known experimentally. Experimentally एखादी enthalpy change हे माहित नसेल तर ते आपल्याला कॅल्क्युलेट करता येते किंवा डिटरमाइन करता येते. दिस इज द ॲप्लिकेशन ऑफ हेसिस लॉ. ओके. देन स्पॉन्टेनियस प्रोसेस, इरिव्हर्सिबल, स्पॉन्टेनियस और इरिव्हर्सिबल प्रोसेस. पुढचा पॉइंट पाहूया आपण. स्पॉन्टेनियस, स्पॉन्टेनियस. त्या स्पॉन्टेनियसला आपण इरिव्हर्सिबल प्रोसेस असं म्हणतो. इरिव्हर्सिबल प्रोसेस और स्पॉन्टेनियस प्रोसेस. स्पॉन्टेनियस प्रोसेस और इरिव्हर्सिबल प्रोसेस. Spontaneous process have a natural tendency to occur and do not require any extent or any external influence for their occurrence. This is nothing but the spontaneous or irreversible process. Spontaneous or irreversible process. The spontaneous process have a natural tendency to occur and do not require any external influence for their occurrence. This is nothing but the spontaneous or irreversible process. Okay. Then key point for this spontaneous process or key point of a spontaneous process. Key point of spontaneous process or irreversible process. Spontaneous process or irreversible process. Key point. आता की पॉइंट मध्ये सम पॉइंट्स आहेत त्याचे स्पॉन्टेनियस प्रोसेस नंबर 1. यामध्ये की पॉइंट ऑफ स्पॉन्टेनियस प्रोसेस, इट ऑकर्स ऑफ इट्स ओन अँड डज नॉट रिक्वायर any external agency to occur. It occurs of its own and does not require any external agency to occur in spontaneous process. Then it proceeds in one direction and cannot take place in the opposite direction unless the external stimulant is present. It proceeds in one direction. ही जी irreversible process आहे, रिव्हर्सिबल आणि irreversible process. रिव्हर्सिबल प्रोसेस किंवा स्पॉन्टेनियस प्रोसेस जी आहे ही वन डायरेक्शन प्रोसेस असते. वन डायरेक्शन. इट प्रोसीड इन वन डायरेक्शन अँड कॅन नॉट टेक प्लेस इन द अपोजिट डायरेक्शन. दॅट इज रिव्हर्सिबल म्हणतो आपण त्याला. कॅन नॉट टेक प्लेस in the opposite direction unless the external stimulant is present. Unless external stimulant is present. Okay. This spontaneous process can be rapid. Spontaneous process can be rapid or slow or spontaneous or spontaneous. ही जी प्रोसेस आहे ही स्लो प्रोसेस असते किंवा फास्ट प्रोसेस असते किंवा रॅपिड प्रोसेस असते. ही जी प्रोसेस आहे त्यानंतर दिस प्रोसेस दॅट इज स्पॉन्टेनियस प्रोसेस कंटिन्यू टिल इक्वेशन इज रीच्ड और इक्विलिब्रियम इज रीच्ड. आता ही इक्वेशन जी असते किंवा रिॲक्शन जी असते ही या रिॲक्शनचा इक्विलिब्रियम स्टेट हे रीच होत नाही तोपर्यंत ही रिॲक्शन किंवा ते इक्वेशन हे कंटिन्यू चालतं. म्हणजेच द प्रोसेस इज कंटिन्यू टिल इक्विलिब्रियम इज रीच्ड. दिस स्पॉन्टेनियस दॅट इज नॅचरल प्रोसेस इज ऑकर
in a direction that leads to equation. The spontaneous or natural process is occur in a direction that leads to equation. This is nothing but the key point of spontaneous process. Key point of the spontaneous process. Okay, धन्यवाद.